केवळ एक यशस्वी व्यावसायिकच नव्हे तर राजकारणात, समाजकारणात आणि कृषी क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या नावाचा एक ठसा उमटविला आहे। सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा यश संपादन करणाऱ्या श्री परब यांचे पाय आजही जमिनीवरच आहेत, त्यामुळे ते हक्काचे संजू ठरले आहेत। त्यांचा वाढदिवस उद्या दिनांक 19 ऑगस्टला होत आहे। या पार्श्वभूमीवर ब्रेकिंग मालवणी परिवाराकडून घेण्यात आलेला आढावा। कोणताही प्रसंग असो, हक्काने फोन केल्यानंतर धावून येणारे व्यक्ती किंवा आपल्या अन्य सहकार्याला पाठवून सहकार्य करणारी व्यक्ती म्हणजे संजू, अशी आज त्यांची सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात ओळख झाली आहे। त्यांनी हे सर्व यश कमाविण्यासाठी अनेक परिश्रम केले आहेत, त्यामुळे संजू परब हे नाव आज एक विश्वास बनला आहे। एखादी गोष्ट संजू परब यांनी होणार असे सांगितल्यानंतर ती नक्कीच होणार, मात्र होत नसल्यास ते कधीही कोणाला झुलवत ठेवत नाहीत। त्यामुळे त्यांच्याबद्दल आदरासोबत एक विश्वास सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे। सर्वसामान्य व्यक्तिमत्व असलेल्या संजू यांचा जन्म कुडाळ तालुक्यात झाला। वडील जगन्नाथ हे जिल्हा परिषद बांधकाम विभागात कार्यरत होते। घरची परिस्थिती मध्यमवर्गीय होती। त्यांचे 1ली ते 5वी असे शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झाले। त्यानंतर 10वी पर्यंतचे शिक्षण मिलाग्रीस हायस्कूलमध्ये, तर त्यांनी अर्थशास्त्र विषयाची पदवी पंचम खेमराज महाविद्यालयातून मिळवली। महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर आपण काहीतरी केले पाहिजे असे संजू यांना नेहमी वाटत होते। आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी आपली वाटचाल सुरू केली। या काळात स्वयंरोजगार करण्याचा निर्णय घेतला। यावेळी वडील जगन्नाथ यांनी त्यांना 1.5 लाख रुपये दिले। त्यांनी वडिलांनी दिलेल्या या धनाचा उपयोग योग्य पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला। या काळात नोकरी धंद्याच्या मागे न लागता त्यांनी मडुरा येथील स्वतःच्या मालकीच्या जागेत आंबा काजूची बाग फुलवली। यात त्यांना मोठा फायदा झाला। आपल्या मुलाने लहान वयात मिळवलेले यश पाहून त्यांचे आई वडील सुखावले। यावर श्री परब थांबले नाहीत। प्रामाणिकपणे काम कर, व्यवसायात नक्कीच यश मिळेल अशी वडिलांनी दिलेली शिकवण डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपली वाटचाल पुढे सुरूच ठेवली। त्यांनी बांधकाम क्षेत्रात शिरकाव केला। विश्वास निर्माण केल्याने त्या क्षेत्रातही यश मिळवले। काही दिवस लोटल्यानंतर त्यांनी जमीन खरेदी विक्रीच्या व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला। त्या ठिकाणी यश मिळाले। त्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली। या परिस्थितीत ते डगमगले नाहीत, तर आई वडिलांकडून मिळवलेले संस्कार निश्चितच आपल्याला उपयोगी पडतील असा निश्चय मनाशी बांधून त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला। दरम्यानच्या काळात त्यांनी तत्कालीन शिवसेनेचे शहर प्रमुख मनोज नाईक यांच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला। यावेळी त्यांना खासकीलवाडा येथील शाखा प्रमुख म्हणून त्यांना जबाबदारी दिली। या काळात त्यांनी राजकारणात सुद्धा आपला जम बसवला। 2009च्या निवडणुकीत लोकसभा मतदारसंघात प्रचार करत असताना त्यांची ओळख माजी खासदार निलेश राणे यांच्याशी झाली। श्री निलेश राणे यांचा स्वभाव सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी जीव ओवाळून टाकणारा असल्याने श्री परब यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून राजकीय वाटचाल सुरू केली। त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही। माजी मुख्यमंत्री नारायण राणे जेव्हा काँग्रेसमध्ये दाखल झाले त्यावेळी काही दिवसातच परब यांच्यावर काँग्रेसच्या युवक जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली। ती त्यांनी अत्यंत लीलया पेलली। जिल्हाभर युवक काँग्रेसची चांगली बांधणी केली। त्यांच्या कामाची दखल घेऊन परब यांच्याकडे सावंतवाडी तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली। आजही ते राणेंच्या नव्याने स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे। श्री परब यांनी तालुकाध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर त्यांना आणि पर्यायाने राणेंना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात यश मिळत गेले। 017 असा आकडा असलेल्या सावंतवाडी पालिकेवर तब्बल 8 नगरसेवक निवडून आणण्याचा विक्रम श्री परब यांनी केला। सावंतवाडी पंचायत समिती 11 सदस्य तर जिल्हा परिषदेमध्ये 5 सदस्य निवडून आणण्यात परब यांना यश मिळाले। त्यांच्या या कामाची पोचपावती म्हणून श्री राणे यांनी त्यांच्या मतदारसंघात जिल्हा परिषद अध्यक्षपद रेश्मा सावंत यांना देऊन त्यांचा गौरव केला। गेल्या अनेक वर्षाच्या काळात संजू हे सर्वसामान्यांसाठी झटत आहेत। या काळात आजारपणासाठी, शैक्षणिक कारणासाठी, मदतीसाठी किंवा रक्तासाठी कोणीही येऊ, त्याला योग्य पद्धतीने सन्मान देऊन त्यांना मदत करण्याची भावना त्यांनी नेहमी जपली आहे। केवळ मदतच नाही तर सुंदरवाडी महोत्सवासारखा बिग बजेट कार्यक्रम आयोजित करून सावंतवाडीसह जिल्ह्यातील रसिकांना त्यांनी चंदेरी दुनियेत दिसणाऱ्या कलाकारांचे कार्यक्रम उपलब्ध करून दिले। सह्याद्री फाउंडेशन, शिवस्मारक समिती आदींच्या माध्यमातून त्यांनी समाजातील तळागाळात काम करणाऱ्या लोकांसाठी काम सुरू केले आहे। येणाऱ्या काळात काही दिवसात आंबोली येथे त्यांचे आलिशान हॉटेल सुरू होणार आहे, तर दुसरीकडे मडुरा येथील घराच्या ठिकाणी त्यांनी गायीचे संगोपन करण्याचा निर्णय घेतला। हाच उपक्रम पुढे भविष्यात सुरू ठेवून गायीच्या दुधापासून काही रोजगार निर्मिती करता येऊ शकते का यासाठी प्रयत्न सुरू केले आणि विविध रोजगाराभिमुख उपक्रम राबवून स्थानिकांना रोजगार देण्याचा त्यांचा मानस आहे। आज त्यांची वाटचाल
वाटचाल एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते लोकप्रतिनिधी अशी आहे. भविष्यातील त्यांची राजकीय वाटचाल ही प्रेरणादायी असणार आहे. आपल्या सामाजिक कार्याचा फायदा सर्वसामान्यांसाठी हो आणि त्या माध्यमातून ईश्वराने आपल्याकडून काम करून घ्यावे अशा भावना परब यांनी व्यक्त केल्या. अशा या युवा हृदय सम्राट संजू परब यांना ब्रेकिंग मालवणी परिवाराकडून त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.